ॐ अज्ञानन्तिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले ददापि स्वयं रूप कदा मह्यं ददापि स्वपदान्तिकं स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत। श्री श्री गौर निताई यांनाही साष्टांग दंडवत। श्री श्रीला प्रभुपाद यांनाही माझा साष्टांग दंडवत। श्री रामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या 14व्या अध्यायाला सुरुवात करत आहोत, ज्याचं नाव आहे गुणत्रय विभाग योग। तर अशा या ज्ञानयोगाच्या टप्प्यावरती आपण आहोत आणि आज आपण या 14व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत। 13वा अध्यायाविषयी काही घेण्याची आवश्यकता आहे का? मी रीना माताजी, वसुधा माताजी, समजलाय अध्याय? हो माताजी, समजलाय, काही प्रॉब्लेम नाही. समजलाय? मग आपण पुढे जाऊया। तसं या ज्ञानयोगाच्या टप्प्यावर आपण जे जाण्याचा प्रयत्न करतो आहोत की या भौतिक बंधनातून जो बद्ध आत्मा आहे त्याला या भौतिक बंधनातून कशा प्रकारे मुक्तता मिळवून त्याने भक्तीच्या मार्गावर स्वतःला मार्गस्थ करायचंय आणि त्याचं ज्ञान भगवंत इथे देत आहेत। आणि म्हणून मग ज्या आपल्याला सत्व रज आणि तमो गुणांचा आपण बऱ्याच वेळेला उल्लेख केला जातो की त्रिगुणांच्या प्रभावाखाली हा जीवात्मा आहे। मग काय आहेत ते त्रिगुण हे आपल्याला या अध्यायात जाण्याचे गुणत्रय विभाग योग की कशा प्रकारे या गुणत्रयाची विभागणी केली जाते आणि त्या गुणानुसार आणि म्हणूनच ज्या प्रकारे भगवंतांनी जी विभागणी केलेली आहे चतुर्वर्ण विभागणी, त्याच्यामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे की गुण आणि कर्माने ही भगवंतांनी विभागणी केली आणि हे गुण सत्व रज आणि तम या गुणांच्या आधारे ती विभागणी आहे। आणि आश्रम जो वर्णाश्रम पद्धत भगवंतांनी केलेला आहे आणि त्या वर्णाश्रम पद्धतामध्ये वर्ण हे गुणांवर्ण म्हणजे गुण कर्माने यांची विभागणी केलेली आहे। तर या सत्व गुण काय आहेत, रजोगुण काय आहेत, तमोगुण काय आहेत, त्याचे परिणाम काय आहेत, त्यामध्ये असणाऱ्या व्यक्ती कशा वागतात, गुण सत्व आणि रज आणि तम यांचा एकमेकांशी संबंध कसा आहे किंवा कशा प्रकारे स्वतःला त्या पातळीवर पुढल्या पातळीवर आणि कशा प्रकारे या आध्यात्मिक मार्गावरती प्रगती साधून मग त्या तिन्ही गुणांमध्ये जी रस्सीखेच चालू असते ती आपल्याला जाणून घ्यायची आहे। आणि मग कशा प्रकारे आपण सात्विकते पुढे पुढे सात्विकता ही स्वतःच्या मनात जास्त जोपासून आपण स्वतःला गुणातीत करायचा प्रयत्न केलाय। जी गुणातीत आहेत त्यांच्याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत। कशा प्रकारे हे भक्त आहेत आणि भक्ताचे गुण आपण 13व्या अध्यायातही जाणलेत की जे अज्ञान आहे 12व्या अध्यायातही आपण जाणले आहेत भक्तांच्या क्वालिटीज जे काही गुण आहेत ते। आणि मग इथेही आपल्याला आज सत्व रज आणि तमो गुणातून या सगळ्या गुणांना पुन्हा जाणायचं आहे। अध्याय 14वा गुणत्रय विभाग योग त्रिगुणमयी माया। ही माया जी आहे ही त्रिगुणांनी आच्छादलेली आहे आणि म्हणूनच त्या गुणांना आपल्याला जाणायचे काय आहेत ते त्रिगुण। श्री भगवान वाच परम भूयः प्रवक्ष्यामि ज्ञानानाज्ञानमुत्तमम्
यज्ञात्वा मुनयः सर्वे पराम सिद्धिमितो गतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, आणखी पुन्हा मी तुला सर्व ज्ञानातले परमोत्तम ज्ञान सांगतो, जे जाणल्याने सर्व मुनींना परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. तर हे ज्ञानातले प्रत्येक वेळी भगवंतांनी बघा प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला आणि त्याचा उल्लेख करताना की जे काही ज्ञान भगवंत देत आहेत ते सर्वश्रेष्ठ म्हणजे आधीच्या ज्ञानापेक्षा हे श्रेष्ठ ज्ञान आहे. मग राजगुह्य ज्ञान भगवंत सांगताना की हे ज्ञानांचा राजा आहे. आणि त्याच प्रकारे आपणाच्या पुढच्या अध्यायांमधल्या ज्ञानांना माझ्या 13व्या अध्यायात आपण क्षेत्र क्षेत्रज्ञ त्यांची संलग्नता याविषयी जे जाणलंय आणि ज्ञान ज्ञेय काय आहे या सगळ्याविषयी आपण चर्चा केलेली आहे. आणि त्यानंतर या 14व्या अध्यायामध्ये भगवंत म्हणतायत हे ज्ञान मी तुला देतोय हे परमश्रेष्ठ ज्ञान आहे आणि हे जाणून अनेक मुनींनी अनेक ऋषींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. श्रीकृष्णांनी 7व्या अध्यायापासून ते 12व्या अध्यायाच्या शेवटपर्यंत परमसत्य पुरुषोत्तम भगवंतांचे विशद वर्णन केले. आता भगवान श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाला अधिक प्रबोधन करीत आहेत, जास्तीत जास्त ज्ञान घेत आहेत, जास्तीत जास्त त्याला उलगडून सांगत आहेत गोष्टी. मनुष्याने जर हा अध्याय तात्विक पद्धतीने जाणून घेतला तर त्याला भक्तियोगाचे ज्ञान होते. 13व्या अध्यायात स्पष्टपणे म्हटले आहे की विनम्र भावाने ज्ञानाची जोपासना केल्याने मनुष्य भौतिक जंजाळातून मुक्त होऊ शकतो. असेही स्पष्ट करण्यात आले आहे की भौतिक गुणांच्या संपर्कामुळे जीव या भौतिक प्रकृतीमध्ये बद्ध होतो. आता या अध्यायामध्ये ते गुण कोणते आहेत, हे कसे कार्य करतात, कसे बद्ध करतात आणि कशी मुक्ती प्रदान करतात याचे भगवंत वर्णन करतात. या अध्यायांमध्ये वर्णिलेले ज्ञान हे आतापर्यंत इतर अध्यायांमध्ये सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ असल्याचे भगवंत स्पष्टपणे सांगतात. हे ज्ञान जाणून घेतल्यामुळे अनेक महान ऋषीमुनींनी सिद्धी प्राप्त केली आणि वैकुंठ लोकात प्रविष्ट झाले. आता भगवंत तेच ज्ञान अधिक स्पष्ट रूपात सांगत आहेत. आतापर्यंत वर्णन केलेल्या इतर सर्व ज्ञान मार्गापेक्षा हे ज्ञान अतिशय श्रेष्ठ आहे आणि हे जाणून अनेकांनी सिद्धी प्राप्त केली आहे. यावरून अपेक्षित आहे की हा 14वा अध्याय जाणतो त्याला सिद्धी प्राप्त होते. त्रिगुणांनी हा आत्मा बद्ध झालाय बघा. मग हे त्रिगुण काय आहे, या त्रिगुणांचा काय संबंध आहे आणि हा त्रिगुणांचा परिणाम काय होतो, ते वागल्याने तशा प्रकारे आत्मसात केल्याने त्या गुणांना आत्मसात केल्याने कशा प्रकारे भगवंतांनी सांगितलेलं आहे की का ते कार्य कसे करतात, ते बद्ध कसे करतात, ते मुक्ती कशी प्रदान करतात, हे सगळं भगवंतांनी या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे. काय आहेत ते गुण आणि कशा प्रकारे ते आचरणात आणून त्या प्रकारे मग ते सगळेच नाही तर मग रज आणि तमोगुणाची जी कनिष्ठता दाखवलेली आहे, कशा प्रकारे हे खालच्या पातळीवरचे गुण आहेत आणि आपल्याला त्याला त्याला पुढे जायचंय आणि त्याला ट्रान्सफॉर्म की त्याला परिवर्तित करायचंय त्या गुणांना, हे जाणून घ्यायचंय. आणि अशा प्रकारे भगवंतांनी सांगितलं की अनेक ऋषीमुनींनी की हे ज्ञान परमश्रेष्ठ ज्ञान आहे आणि म्हणूनच हे भक्तीच्या मार्गाच्या पुढे जाऊन हे ज्ञान भक्तीचा मार्ग निश्चितच अवलंबित करायला म्हणजे मार्ग अनुसरायला आणि त्या मार्गाचं अनुसरण करण्यासाठी निश्चितच हा अध्याय खूप महत्वपूर्ण आहे. आणि या ज्ञानातून की या त्रिगुणांचं ज्ञान मग सत्व काय आहे, रज काय आहे, तमो काय आहे, या गुणांना जर जाणलं तर आपण त्या गुणांना स्वतः आत्मसात करण्याची तितकी पातळी ठेवू शकू. त्याच्यातला डिफरन्स जाणला तर आपण काय चुकीचं आहे काय बरोबर आहे हे जाणण्याचाही प्रयत्न करू शकतो. आणि म्हणून भगवंत म्हणतात की परमसिद्धी या अध्यायाने प्राप्त केली जाऊ शकते. इदं ज्ञानमुपाश्रित्य मम साधर्म्यमागताः सर्गेऽपि नोपजायन्ते प्रलये न व्यथन्ति च. हरे कृष्ण. वसुधा माताजी. मी वाचू माताजी. हम्म. वाचा ना या माताजी. नाण्यामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य वाचू. नाही ठीक आहे, मी सांगते तुम्हाला लागलं ते.
अशा प्रकारे हे ज्ञान घेऊन बघा, भगवंत सांगतायत की हे ज्ञान घेऊन मग तो आपल्या ज्ञानामध्ये स्थिर होतो आणि कशा प्रकारे तो भगवंतांची प्राप्ती करू शकतो, भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो, भगवंतांच्या दिव्य. कारण आपण 13व्या अध्यायात जाणलं की मूळ आत्म्याचा मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे. आणि हा जो जीवात्मा आहे ना, हा या भौतिक जगतामध्ये या त्रिगुणांच्या प्रभावाखाली जगतोय. तो कुठेतरी आपलं आध्यात्मिक मूळ रूप विसरलेला आहे. आणि कारण त्याला भौतिक शक्तीचा उपभोग घ्यायचा आहे. आणि म्हणून या इच्छांच्या आधारावर तो या सगळ्या 84 लक्ष योनीतून पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू जरा व्याधी याच्या त्या चक्रामध्ये अडकलेला आहे. आणि म्हणून हे जर जाणून घेतलं काय आहे सत्व, काय आहे रज, काय आहे तम, या सगळ्यातला फरक जाणून घेतला तर निश्चित स्वतःला त्या उन्नत मार्गावरती मार्गस्थ करण्यामध्ये तो यशस्वी होऊ शकतो. आणि मग तो पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू जरा व्याधी म्हणजेच सृष्टीच्या वेळी, मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. मग ज्या ज्या वेळेला सृष्टीची पुन्हा निर्मिती होतीये, ज्या प्रकारे इच्छा धरलेल्या असतात ते तिथेच तरंगत असतात, ते तिथेच कुठेतरी आश्रित असतात भगवंतांच्याच आश्रयाखाली. परंतु ज्यांना ती इच्छाच नसते आणि त्याच्या पलीकडे गेलेले असतात ते निश्चितच स्वतःला भगवत धामाची, ते स्वतः भगवत धामाची प्राप्ती करू शकतात. आणि म्हणून मग म्हटलंय सामान्यतः भौतिक जगामध्ये जे काही ज्ञान आपल्याला मिळते ते त्रिगुणांनी प्रदूषित झालेले असते. जे ज्ञान त्रिगुणांनी प्रदूषित झालेले नसते त्या ज्ञानाला दिव्य ज्ञान असे म्हणतात. ज्या क्षणी मनुष्य या दिव्य ज्ञानामध्ये स्थित होतो त्या क्षणी तो भगवंतांच्याच स्तरावर स्थित होतो. ज्यांना वैकुंठ लोकाचे ज्ञान नाही त्यांचे म्हणणे असते की भौतिक देहाच्या भौतिक क्रियांपासून मुक्त झाल्यावर आध्यात्मिक स्वरूपही वैविध्यहीन बनून निराकार बनते. तथापि या जगतामध्ये प्राकृत वैविध्य आहे, तसेच आध्यात्मिक जगतातही वैविध्य असतेच. या वैविध्यतेचे ज्यांना अज्ञान आहे त्यांना वाटते की आध्यात्मिक जगत हे या भौतिक जगतातील वैविध्याहून पूर्णपणे भिन्न आहे. परंतु वस्तुतः आध्यात्मिक जगतामध्ये मनुष्याला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. तेथील सर्व कर्मे आध्यात्मिक असतात आणि तेथील आध्यात्मिक स्थितीला भक्तमय जीवन असे म्हटले जाते. तेथील वातावरण निर्दोष असते आणि तेथे मनुष्य गुणात्मक दृष्ट्या भगवंतांशी एकरूप असतो. हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी आध्यात्मिक गुणांचा विकास करणे आवश्यक आहे. याप्रमाणे जो आध्यात्मिक गुणांचा विकास करतो तो भौतिक जगताच्या उत्पत्तीने तसेच विनाशानेही प्रभावित होत नाही. मग भक्ताला या संदर्भात काय हवंय हो? कसा का विनाश होऊ दे, प्रलय होऊ दे, मी भगवंतांच्या सेवेमध्ये. की मग नंतरही हा देह सोडला, हा आत्मा जीवात्मा, आणि जसं आपण म्हटलं की हा आत्मा अविनाशी आहे आणि म्हणूनच कुठल्या प्रकारची मुक्तीची सुद्धा हे भक्त अपेक्षा करत नाहीत, कारण ते भगवंतांच्या सतत त्यांना सेवेमध्ये असायचं असतं. आणि म्हणून आपल्याला याचा उल्लेख अगदी पूर्णपणे नाही केला, पण भगवंत त्या जन्म मृत्यू जरा व्याधी या कुठेतरी चक्रातून तिथे दूर करू शकतात. आणि निश्चितच ती कुठेतरी इच्छा असेल तर त्या इच्छेचं परिवर्तन होऊन ते निश्चितच तुम्हाला त्या गोष्टींपासून, त्या प्रलोभनांपासून कुठेतरी अनासक्त करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी आध्यात्मिक गुणांचा विकास करणे आणि म्हणूनच हे जे सत्व रज आणि तम याच्यातला फरक जाणायचा आहे. आपण बघतोय 13व्या अध्यायापासून या ज्ञानाला सुरुवात झालेली आहे. हे ज्ञान म्हणजे जे काही आपण जे तत्व जाणलेली आहेत, क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ काय आहे, जसं मी म्हटलं की थोडंसं कळायला कठीण आहे, हा अध्यायच मुळात कठीण आहे आणि त्याच्यातल्या काही या संज्ञा आहेत त्या निश्चित जाणून घ्यायला थोडीस जास्त प्रमाणामध्ये आपल्याला गरज लागते, थोडस जास्त. म्हणून मी परत परत सांगते की अध्याय वाचल्यानंतर त्याचं आकलन अतिशय उत्तमरित्या होऊ शकतं. आणि म्हणून मग इथे जे म्हटलंय आध्यात्मिक जगत हे या भौतिक जगतातील वैविध्याहून पूर्णपणे भिन्न असते, परंतु वस्तुतः आध्यात्मिक जगतामध्ये मनुष्याला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. ज्या आध्यात्मिक जगामध्ये जो ज्या पराशक्तीमध्ये मनुष्य मिळू शकतो आणि त्याला निश्चितच वैकुंठधाम किंवा त्या गोलोकधामाची प्राप्ती होते. सॉरी. मम योनिर्मद ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहं संभवः सर्वभूतानां ततो भवति भारत. हरे कृष्ण माताजी.
अजून कोणी जॉईन नाही झाले का माताजी? वाचू का मग मी? वाचा वाचा वाचा. मला वाटतं आज माहिती नाही, किरण प्रभूजी नाही आहेत, दोघं तिघं अजून जॉईन नाही झालेत. आपण वाट बघू, नाहीतर ओके आपण सुरू तर केलंच आहे. येस, तुम्ही वाचा माताजी. ओके. हरे कृष्ण माताजी. हे भारता, ब्रह्म नामक संपूर्ण भौतिक तत्व हे जन्माचा स्रोत आहे आणि या ब्रह्मालाच मी गर्भस्थ करतो. यामुळे सर्व जीवांचा जन्म शक्य होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा जो जीवात्मा आहे हा भगवंतांचीच निर्मिती आहे, आणि म्हणूनच या जीवांचा जन्म कसा शक्य होतो, तर भौतिक तत्व हे जन्माचा स्रोत आहे. जसं आपण म्हटलं की प्रकृती ही माता आहे, बीज देणारे पिता भगवंत आहेत, आणि म्हणूनच या बीज देणाऱ्या पित्यांकडून ती गर्भावस्था जणू काही धारण करते आणि या जीवांना जन्म देत असते. आणि म्हणूनच ही प्रकृती, ही भौतिक तत्व हे जन्माचा स्रोत आहे. ब्रह्म नामक, म्हणूनच परब्रह्माचा अंश असलेलं ब्रह्म, त्या जीवाला ब्रह्म म्हटलेलं आहे. जे आपण 13व्या अध्यायात म्हटलं, जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ब्रह्म म्हणजे काय, जे आपण 8व्या अध्यायात सुद्धा जाणलेलं आहे. ब्रह्म म्हणजे काय, आणि म्हणूनच तेव्हाही उल्लेख केला गेला होता की ब्रह्म, की याला 3-4 अशा उपमा दिल्या गेलेल्या आहेत. ब्रह्म म्हणजे ब्राह्मण, ब्रह्म म्हणजे जीवाला ब्रह्म म्हटलंय. जो जो भगवंतांच्या शरीरातून येणारं चैतन्य आहे त्यालाही ब्रह्मस्वरूप म्हटलेलं आहे. अशा प्रकारे या ब्रह्माचा उल्लेख केलेला आहे. आपण तात्पर्य थोडं वाचूया. जसं मी म्हणतेय की भौतिक प्रकृती ही माता आहे आणि बीज देणारे पिता हे भगवंत आहे. कशा प्रकारे या जीवांचा जन्म होतो, मग जगताविषयीचे हे विस्तृत वर्णन आहे. जे काही घडते ते सर्व काही शरीर आणि क्षेत्रज्ञांच्या आत्मा संयोगामुळे घडते. भौतिक प्रकृती आणि जीवांचे हे संयोगीकरण स्वतः भगवंतांमुळे होते. महत तत्व हे संपूर्ण सृष्टीचे कारण आहे आणि त्रिगुणांचा समावेश असणाऱ्या या महत्त्वालाच कधी कधी ब्रह्म म्हटले जाते. बघा, ब्रह्म याचा उल्लेख कसा केलेला आहे इथे. ब्रह्म म्हणजे काय, तर त्रिगुणांचा समावेश असलेल्या महत्त्वाला, त्याला इथे काय म्हटलेलं आहे, तर त्याला इथे ब्रह्म स्वरूप म्हटलेलं आहे, ब्रह्म म्हटलेलं आहे. परमपुरुष महत्त्वामध्ये गर्भधारणा करतात आणि म्हणून असंख्य ब्राह्मणांची उत्पत्ती शक्य होते. या महातत्वाचे वेदांमध्ये मुंडकोपनिषद 1.1.9 ब्रह्म असे वर्णन करण्यात आले आहे. तस्मादेतत् ब्रह्म नाम रूपक पन्नम न जायते. परमपुरुष या ब्रह्मामध्ये बीजरूपी जीवाची गर्भधारणा करतात. आकाश, जल, तेज, वायू इत्यादींसहित सर्व 24 तत्वे म्हणजे भौतिक शक्ती आणि त्या तत्वांच्या समूहालाच महत ब्रह्म किंवा भौतिक प्रकृती असं म्हणतात. 7व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे या अपरा प्रकृतीच्या पलीकडे एक प्रकृती आहे, तिला पराप्रकृती किंवा जीव असं म्हणतात. भौतिक प्रकृतीशी पराप्रकृतीचा संयोग हा भगवंतांच्या इच्छेमुळे होतो आणि त्यानंतर या भौतिक प्रकृतीपासून सर्व जीवांचा जन्म होतो. किती सुंदर याचं तात्पर्य दिलंय. आणि म्हणून मग एक उदाहरण दिलेलं आहे बघा, विंचूंचं उदाहरण दिलंय. भाताच्या राशीत विंचू आपली अंडी घालतो आणि कधी कधी म्हटले जाते की विंचू तांदळापासून जन्मतो, पण भात विंचवाच्या जन्माचे कारण होत नाही. वास्तविकपणे मादीने तिथे अंडी घातलेली असतात. त्याचप्रमाणे भौतिक प्रकृती ही जीवांच्या जन्माचे कारण नसते. भगवंत हे स्वतः बीज प्रदान करतात आणि असे दिसते की जीव हे प्रकृतीपासून उत्पन्न झालेले आहेत. म्हणून प्रत्येक जीवाला आपल्या गतकर्मानुसार भौतिक प्रकृतीने प्रदान केलेले निरनिराळ्या प्रकारचे शरीर प्राप्त होते. याप्रमाणे जो आपल्या गतकर्मानुसार शरीराद्वारे सुख किंवा दुःख भोगतो, या प्राकृत जगतात जीवांच्या सर्व अभिव्यक्तींचे कारण भगवंत आहे. बघा, की जे बीज देणारे पिता आहेत ते भगवंत आहेत आणि माता कोण आहेत, तर भौतिक प्रकृती. आणि म्हणूनच कशा प्रकारे या भौतिक प्रकृतीच्या संयोगात आल्यानंतर जे तयार होतं, जे जीवांपासून निर्मित होतं, त्याला ब्रह्म म्हटलेलं आहे. आणि म्हणून मग ज्या अंड्यांना आपण बघतो, तांदळामध्ये काही विंचवाची अंडी पडलेली असतात आणि आपल्याला वाटतंय अरे या अंड्यानेच मारलेलं आहे त्या विंचवाला, पण कुठेही त्या सॉरी, एक मिनिट हा, एक सेकंद द्या.
असं वाटतं की भौतिक प्रकृतीमध्ये, आणि म्हणूनच ज्याप्रमाणे त्या तांदळाच्या याच्यामध्ये असं वाटतं की अंडी घालतो आणि विंचू तांदळापासून जन्मतो, परंतु तो भात विंचवाच्या जन्मासाठी नसतो. तर ती तांदळामध्ये अंडी दिसतात, पण ती त्या विंचवाच्या म्हणजे त्या मादी विंचवानी घातलेली असतात. पण काय धरलं जातं की त्या तांदळापासून त्यांची निर्मिती झालेली आहे. तर असं नसतं, तर ते मादी विंचवानी घातलेली अंडी असतात. आणि त्याचप्रमाणे या भौतिक प्रकृतीमध्ये जरी बीज देणारे, जरी माता आहे, भौतिक प्रकृती माता, तिच्यापासून जीव जन्मलाय असं जरी वाटत असलं तरी ते वाटणं आहे, कारण बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. आणि त्या बीज देणाऱ्या पित्यांपासून हा जन्म झालेला आहे. मूळ हे भगवंतांपासून आहे. आणि म्हणूनच ह्या शरीराद्वारे जे काही शरीर आपल्या गतकर्मानुसार, कारण मग जो तो इच्छा इच्छा धारण करतोय आणि त्या इच्छांनुसार आपल्या कर्माप्रमाणे त्याला ती त्या योनीतून जन्म प्राप्त होतो आहे. आणि म्हणूनच या प्राकृत जगतात जीवांच्या सर्व अभिव्यक्तीचे कारण भगवंत आहे. सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति यः तासां ब्रह्म महद्योनिरहं बीजप्रदः पिता. हरे कृष्ण. वसुधा माताजी. हे कौंतेया, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. तात्पर्य वाचू. हा, वाचा माताजी. या श्लोकामध्ये स्पष्ट म्हटले आहे की भगवान श्रीकृष्ण हे सर्व जीवांचे मूळ पिता आहेत. प्राणी मात्र म्हणजे अपराप्रकृती आणि पराप्रकृतीचा संयोग आहे. असे जीव केवळ याच ग्रहलोकात आढळतात असे नाही, तर अत्युच्च ब्रह्मलोकासही इतर सर्व लोकांवर आढळतात. भूमी, पाणी, अग्नी इत्यादी सर्वत्र ठिकाणी जीव आहे आणि हे जीवांचे प्रकटीकरण प्रकृती मातेमुळे आणि श्रीकृष्णाने बीज प्रदान केल्यामुळे होते. तात्पर्य हेच आहे की भौतिक जगतामध्ये जीवाची गर्भधारणा केली जाते आणि हे जीव आपल्या पूर्व कर्मानुसार सृष्टीच्या उत्पत्ती समयी विविध रूपामध्ये प्रकट होतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर कशा प्रकारे, तर इतरही लोकांमध्ये, म्हणजे जसं हे मृत्यू लोकांमध्ये होतंय, पृथ्वीवरती होतंय, आणि हा कशामुळे आहे, तर हे परा आणि अपरा प्रकृतीच्या संयोगामुळे. म्हणजेच काय, जीव जीव ही तटस्थ शक्ती आहे, पण ती कुठेतरी पराशक्तीचाच भाग आहे. आणि म्हणूनच ती शक्ती जेव्हा या भौतिक प्रकृतीच्या संपर्कात येते, तेव्हा त्या इच्छांमुळे आपल्या कर्मानुसार त्याला त्या योनीमध्ये जन्म प्राप्त होत असतो. आणि अशा प्रकारे भौतिक प्रकृती ही जबाबदार असते तो जन्म द्यायला, परंतु बीज कुठून येत असतं, ते मूळ मूळ बीज देणारे पित्यांपासून. आणि म्हणूनच हे जीवांचे प्रकटीकरण प्रकृती मातेमुळे आणि कृष्णांनी बीज प्राप्त प्रदान केल्यामुळे होते. तात्पर्य हेच आहे की भौतिक जगतामध्ये जीवाची गर्भधारणा केली जाते आणि हे जीव आपल्या पूर्वकर्मानुसार सृष्टीच्या उत्पत्ती समयी विविध रूपांमध्ये प्रकट होतात. कारण त्यांना ते जे काय म्हणतात ना, त्यांना ते तरंगत असतात, आणि जे काही तिथे व्यस्त असतात, तर ते सुद्धा त्या मधल्या म्हणजे प्रकृतीची पुन्हा निर्मिती आणि प्रलय या वेळेला सुद्धा ते जीव इच्छेमुळे कुठेतरी तिथेच घुटमळत असतात, आणि मग त्यांना त्याप्रमाणे जीव प्राप्त होतो. अशा प्रकारे या गोष्टीला जाणवून घ्या की कशा प्रकारे भौतिक प्रकृती ही माता आहे, बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. पण तसं असलं तरी पण काय आहे की याचं मूळ हे भगवंत, बीज देणारे पिता हे भगवंत आहेत. आणि कशा प्रकारे सर्व जीवांची निर्मिती भगवंतांनी सगळ्या लोकांमध्ये हे शक्य आहे. मग पृथ्वीच्या वरील जे 7 लोक आहेत त्याच्यामध्ये हे शक्य आहे. या श्लोकात पूर्णपणे म्हटलेलं आहे की सर्व जीवांचे मूळ हे भगवंत आहेत. आणि म्हणूनच कशा प्रकारे, तर हा अत्युच्च ब्रह्मलोकासहित इतर सर्व लोकांवर हे आढळतात. आणि त्या प्रकारे पराप्रकृतीचा जो भाग आहे, अत्युच्च म्हणजे काय, तर अपरा प्रकृती ही कनिष्ठ प्रकृती आहे, पण कुठेतरी ह्या जो पुढचा टप्पा आहे, आणि त्या टप्प्यावरती जेव्हा वैकुंठवास आणि गोलोक वृंदावन याच्यापर्यंत जेव्हा मजल गाठली जाणार आहे, तर निश्चितच हे जाणायचंय की ही आध्यात्मिक शक्ती ही पराशक्ती आहे. आणि अपराशक्तीचा उपभोग हा व्यक्ती हे तो आहे, जो नोअर आहे, जो क्षेत्रज्ञ आहे, तो अगदी निसंकोच म्हणे या सगळ्या भक्ती मार्गाचा. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या ठिकाणी आपण म्हटलेलं आहे की बीज देणारे पिता हे भगवंत आहेत आणि माता ही प्रकृती आहे. आणि म्हणून हे जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे की भौतिक जगतांमध्ये जीवांची गर्भधारणा केली जाते आणि हे जीव आपल्या पूर्व कर्मानुसार सृष्टी उत्पत्ती समयी विविध रूपांनी
रूपांमध्ये प्रकट होतात. मग प्रलय आहे आणि तिथे निर्मिती सुद्धा आहे. मग निर्मितीच्या वेळेला निर्मिती झाली आणि त्याच्यानंतर प्रलय झाला, तरी पण त्या प्रलयासमयी ज्या इच्छांमुळे ते तिथेच त्या गटांगळ्या खात असतात आणि तिथेच तरंगत असतात आणि त्याप्रमाणे मग त्यांना पुन्हा निर्मितीच्या वेळेला त्या त्या योनीमध्ये जन्म प्राप्त होतो. आता या गुणांविषयी जाणायचंय. सत्वम रजस्तम इति गुणः प्रकृती संभवा निबंधन्ति महाबाहो देहे देहीनमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाबाहो अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य मग समजलं. हरे कृष्ण. हो. जीव हा दिव्य असल्यामुळे त्याला या भौतिक प्रकृतीशी मुळीच कर्तव्य नसते. तरीही भौतिक जगताद्वारे बद्ध झाल्यामुळे तो त्रिगुणांच्या वर्चस्वाखाली कार्य करीत असतो. प्रकृतीच्या विविध रूपानुसार जीवांना निरनिराळ्या प्रकारची शरीरे प्राप्त झाल्यामुळे त्यांना त्या प्रकृतीला अनुसरून कार्य करावे लागते. हेच विविध प्रकारच्या सुख दुःखांचे कारण आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून सत्व, रज आणि तम या त्रिगुणांनी बद्ध झालेला जीव बघा या त्रिगुणांमुळे बद्ध होतो. एखादी पावसाचा थेंब तुम्ही जेव्हा बघता, पावसाच्या पाण्याचा थेंब हा पावसाचा जेव्हा असतो तेव्हा तो इतका स्वच्छ असतो, जेव्हा तो आकाशातून पडत असतो, तो वरून जेव्हा पडत असतो तेव्हा तो ट्रान्सपरंट असतो, पारदर्शक असतो. पण जेव्हा तो मातीत मिसळतो तेव्हा त्याचा चिखल होतो. आणि तसंच झालंय बघा की भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. आणि जेव्हा जीव हा प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा तो त्यांनी बद्ध होतो. हा जीव दिव्य असल्यामुळे त्याला भौतिक प्रकृतीशी मुळीच कर्तव्य नसते, जे आपण कालच्या अध्यायामध्ये बघितलं. कारण कशा प्रकारे या क्रियाकर्मांचा, ह्या इच्छांमुळे या क्रियाकर्म आहेत ज्या शरीराशी निगडीत आहेत त्या आत्म्याशी निगडीत नाही. आत्म्याचा याचा थेट संबंध काहीही नाही. आत्मा हे क्रियाशील, आत्मा हे चैतन्य आहे. पण ज्या शरीर निगडीत क्रिया आहेत हा क्षेत्र आणि क्षेत्रज्ञामधला संयोग आहे. आणि मग आपण जाणलं की हे जे फील्ड ऑफ ऍक्टिव्हिटी म्हणजे शरीर आहे जे 24 तत्वांनी बनलेलं आहे. पण या तत्वांच्या या ज्या इच्छा आहेत या शरीराशी निगडीत आहेत आणि म्हणून त्याप्रमाणे ते कार्य केलं जाते. पण इथे जीवात्म्याचा संबंध मुळीच येत नाही. त्या आत्मिक पातळीवर आपल्याला जर उन्नती करायची, आपण जर असं जाण्याचा जरी प्रयत्न केला की आपण शरीर नाही आत्मा आहोत, तर बघा आपल्यामध्ये काय फरक पडू शकतो. कारण त्या आत्म्याला आपण जाणायला आतली सुरुवात करतोय. हे महत्वाचं आहे. प्रकृतीच्या विविध रूपांनुसार जीवांना निरनिराळ्या प्रकारची शरीर मग त्या 84 लक्ष योनीतून का मिळतात? कारण इच्छा आणि त्यांना त्या प्रकृतीला अनुसरून कार्य करावे लागते. हेच विविध प्रकारच्या सुख दुःखांचे कारण. हे दुःखालयम अशाश्वतम आहे. तत्र सत्वम निर्मलत्वात् प्रकाश कमनामयम सुख संगेन बध्नाती ज्ञान संगेन चानघ. हरे कृष्ण. हे अनग अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. तात्पर्य वाचू. तात्पर्य इथपासून वाचा माताजी. येथे अडचण अशी आहे की येथे अडचण अशी आहे की म्हणजे अधिक सुख होय काय? हा हे येथे एकच अडचण पॅरेग्राफ काय? अशी आहे की हा वाचा. हा येथे अडचण अशी आहे की जेव्हा जीव सत्वगुणामध्ये स्थित होतो तेव्हा त्याला असा भ्रम होतो की आपणच अधिक ज्ञानी आहोत व इतरांपेक्षा श्रेष्ठ आहोत आणि या समजुतीमुळे तो बद्ध होतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे वैज्ञानिक आणि तत्वज्ञानी होत. प्रत्येकाला आपल्या ज्ञानाचा फार अभिमान असतो आणि सामान्यतः दोघांचेही राहणीमान उच्च दर्जाचे असल्यामुळे त्यांना एक प्रकारच्या भौतिक सुखाचा अनुभव येतो. बद्ध जीवनातील या सुखाच्या भावनेमुळे ते सत्वगुणामध्ये बद्ध होतात. याप्रमाणे त्यांना सत्वगुणी कर्म करण्याचे आकर्षण असते आणि जोपर्यंत त्यांना अशा प्रकारे कर्म करण्याचे आकर्षण असते तोपर्यंत त्यांना प्राकृतिक गुणांना अनुसरून कोणत्या ना कोणत्या प्रकारचे
शरीर धारण करावेच लागते. म्हणून त्यांना मोक्षप्राप्ती किंवा वैकुंठ लोकाची प्राप्ती होण्याची संभावना नसते. पुन्हा पुन्हा सत्वगुणी मनुष्य तत्ववेत्ता, वैज्ञानिक इत्यादी बनू शकतो आणि पुन्हा जन्ममृत्यूच्या दुस्तर चक्रामध्ये त्याला भटकावे लागते. परंतु मायाजनित मोहामुळे मनुष्याला वाटते की हे जीवन सुखकारक आहे. हरे कृष्ण मातेजी. हरे कृष्ण. कारण डोळ्यावरती झापड आहे ना, आणि म्हणून त्याला ती सगळी सुख हवी आहेत फक्त, कारण तो शरीराच्या संलग्नतेत आहे, शरीराशी निगडीत त्याचे विचार आहेत, आणि म्हणूनच त्याला काय वाटतंय, हे मिळणारं सुख हेच आहे, पण ते किती क्षणभंगूर आहे. आणि हे सुख हे नश्वर आहे. हा देह जसा नश्वर आहे, हा आत्मा हा अविनाशी आहे, पण देह नश्वर आहे. आणि म्हणूनच मग अशा प्रकारे आपल्याला या समजुतीमुळे मग आपण अधिक ज्ञानी आहोत. मग इथे जे सांगितलं, इथे सत्वगुणांचं उदाहरण दिलेलं आहे. मग सत्व आहे, रज आहे आणि तम आहे. या तिघांना आपल्याला आता डिफरन्शिएट करून, म्हणजे अगदी टप्प्याटप्प्याने जाणायचंय, फरकाने जाणायचंय. सत्व गुण हा कशा प्रकारे, तर निश्चितच ही सात्विकता श्रेष्ठतेकडे आहे, पण सत्व गुणही कुठेतरी ज्ञानाने आणि सुखाने बद्ध होतोय, कारण त्याला ते स्वतःशी निगडीत वाटतंय. आणि म्हणून अनेक वैज्ञानिक, व्यापारी, काही काही इंडस्ट्रियलिस्ट किंवा बऱ्याच गोष्टी आपण बघतो की तिथे कुठेही कृष्ण भावना नसते, कृतज्ञता नसते, कृतज्ञताच असली तर असू शकते. कारण जेणेकरून आपण बरीच उदाहरणं ऐकतो की इतक्या कृष्ण भावनेच्या संदर्भात असून सुद्धा अशा प्रकारे ह्यानी याचा डेटा वापरला, त्यांनी त्याचं हे घेतलं, त्यांनी तसं, कशासाठी? ही कृष्ण भावना आहे. पण तरी पण तो मनुष्य जेव्हा सात्विकतेमध्ये असतो, तेव्हा तू या सुखाने आणि ज्ञानाने, कारण मी केलंय हे ज्ञान आणि माझं हे आहे, माझं संशोधन आहे, सगळं मी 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 मी. मग तो मी जो आहे ना, तो बांधतो, तो त्या सत्व गुणामध्ये सुद्धा बांधतो जीवाला. आणि म्हणून तो सत्व गुणाने सुद्धा बद्ध होऊ शकतो. नो डाऊट त्याचे गुण इतके चांगले असतात, कारण तो चांगली कर्म करत असतो, सत्कर्म करत असतो आणि व्यवस्थितपणे आचरणात बऱ्याच गोष्टी आणत असतो. हे सगळं असलं तरी पण काय, तरी पण आपण त्या सत्व गुणांनी बांधले जातो, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि म्हणूनच रज आणि तमोगुणाची तर काही बातचीतच करायला नको. रजोरागात्मकं विद्धि तृष्णा संग समुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहितम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कोणत्या असंख्य वासना आणि महत्वाकांक्षामुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता हा रजोगुण कशाची बांधला जातो, तर रजोगुण म्हणजे अभिलाषा, अपेक्षा, हे हवंय, ते हवंय, याची वासना, त्याची वासना, सकाम कर्मामध्ये अडकतो. सकाम कर्म कशासाठी करतो, तर पुण्यकर्मासाठी, पण माझ्या स्वतःच्या इंद्रियांच्या, तिथे कृष्ण भावना मिसिंग आहे. मग अशा प्रकारे जाणून घ्यायला रजोगुणाचं लक्षण म्हणजे स्त्री आणि पुरुष यांच्यातील आकर्षण होय. स्त्रीला पुरुषाचे आणि पुरुषाला स्त्रीचे आकर्षण असते, यालाच रजोगुण म्हटले जाते. या गुणांच्या वृद्धीने मनुष्यामध्ये भौतिक उपभोग घेण्याची तीव्र आकांक्षा उत्पन्न होते, इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा उत्पन्न होते. रजोगुणी मनुष्याला इंद्रिय तृप्ती करता समाज किंवा देशाकडून मान प्रतिष्ठा प्राप्त करण्याची इच्छा असते आणि त्याला सुंदर पत्नी, घर, गोंडस मुले इत्यादी गोष्टींची इच्छा असते. हे सर्व रजोगुणामुळे घडते. एक मिनिट. जोपर्यंत मनुष्य या गोष्टींच्या मागे लागलेला असतो, तोपर्यंत त्याला अतिशय कठीण परिश्रम करावे लागतात, कारण तो संघर्ष करत असतो. कारण त्याला त्या इंद्रियांच्या ज्या काही गरजा आहेत त्या पुरवण्याच्या मागे लागलेला असतो. मग त्या इंद्रियासहित त्याचं ममैवांशो जीव लोके जीव भूत सनातन, म्हणून या कर्मांमुळेच तो बद्ध होतो आणि आपल्या पत्नीला, मुलाबाळांना, समाजाला संतुष्ट ठेवण्यासाठी, आपली प्रतिष्ठा राखण्यासाठी त्याला हे कर्म करावे लागते. बघा, जसं मृगारीचं उदाहरण आहे. मृगारी उपजीविका करण्यासाठी अर्धमेला मारायचा प्राण्यांना, कारण स्वतःच्या संसाराला जपण्याविषयी. पण जेव्हा नारद मुनींनी ज्ञान दिलं, त्यांना भगवंतांविषयी सांगितलं, तेव्हा निश्चित त्यांच्यामध्ये परिवर्तन झालेलं. अशा प्रकारे आपण जाणू शकतो की रजोगुण कशा प्रकारे कुठल्या थराला नेऊ शकतो. आपल्या पत्नीला, मुलाबाळांना, समाजाला संतुष्ट ठेवण्यासाठी, आपली प्रतिष्ठा राखण्यासाठी त्याला हे कर्म करावे लागते. कधी कधी इट इज सो फॅक्ट, म्हणजे आपण म्हणतो ना की फॉर्मॅलिटी म्हणून इलाज नसतो, की काही गोष्टी नक्कीच करायला लागतात, पण त्याही आपण अशा पद्धतीने करू शकतो की आपण कृष्ण भावनेमध्ये सर्व कृष्णार्पण
अशा प्रकारे ती कृतज्ञता मनामध्ये असावी. पूर्वीच्या काळी सत्वगुणी अवस्था ही प्रगत मानली जात असे. सत्वगुणी मनुष्यांना जर मोक्षाची संधी नसेल तर रजोगुणामध्ये बद्ध झालेल्यांबद्दल काय बोला. की सात्विकता एवढी शुद्ध आहे, त्यांना जर मिळाली नाही पुढची श्रेणी, तर आता जे दुसऱ्या गटामध्ये आहेत, दुसऱ्या लेवलमध्ये ज्यांनी आधीच्या लोकांनी रजिस्टर केलेलं आहे, त्यांनी निश्चित येत राहा वर्गाला. पण हे वर्ग संपल्यावर थोडे वर्ग आंध्रवर्धिनीचे पण अटेंड करा, म्हणजे तुमच्या त्या डाऊट्स आणि तुमचे जे मार्ग मोकळा व्हायला तुम्हाला खूप मदत होईल. एक मिनिट. मग स्त्री आणि पुरुषाचं उदाहरण दिलं इथे. म्हणजे स्त्री पुरुषाला आकर्षित करते, त्याला रजोगुण म्हणतात. या गुणांच्या वृद्धीने मनुष्यामध्ये भौतिक उपभोग घेण्याची तीव्र आकांक्षा निर्माण होते. कारण जे अपोजिट सेक्स आहेत बघा, त्या अपोजिट सेक्सला एकमेकांविषयीची जी वासना असते, मनामध्ये जी अपेक्षा असते, मनामध्ये जी ओढ असते, मग त्या ओढाचं रूपांतर कधी वासनेमध्ये होतं हे आपण जाणलं. कामात क्रोधो विजयते. मग त्या कामाच्या कधी क्रोधामध्ये रूपांतर होतो, कारण ती गोष्ट मिळत नाही. आणि मिळत नाही की पेशन्स राहत नाही. मग त्या गोष्टी ज्या कोणापासून काही अपेक्षित गोष्टी असतात, याने हे इथे असं केलं पाहिजे, त्याने ते तिथं केलं पाहिजे, काही या तामसिक भावना, रजो की अभिलाषा, प्रत्येक गोष्टीची अभिलाषा, प्रत्येक गोष्टीकडून अपेक्षा. मग सकाम कर्मही केलं जातं, पण तिथेही अपेक्षा ठेवल्या जातात. सगळं स्वतःच्या इंद्रियां तृप्तींसाठी. तिथे कुठेतरी कृष्ण मिसिंग असतो. हे जाणायचं गरजेचं आहे. आधुनिक संस्कृती ही रजोगुणात प्रगत झालेली आहे. पूर्वीच्या काळी सत्वगुणी अवस्था ही प्रगत मानली जात असते. सर्व गुण मनुष्याला मोक्षाची नाही मिळत, तर मग रजोगुणांना काय मिळणार? कारण तिथे वासना आहे हो, सगळी अभिलाषा आहे. हे जाणून घ्यायचंय. अशा या सत्वगुणाविषयी दिलंय. तमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनम सर्व देहिनाम प्रमादालस्य निद्राभि सन्निबध्नाति भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोण जॉईन झालंय? माधुरी माचाजी वाचणार? हो हो, वाचतो. एक मिनिट हा. हरे कृष्ण हरे कृष्ण. लाईट लावल्याशिवाय दिसत नाही. हरे कृष्ण. आठवा श्लोक चालू आहे. हो. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत. हे जीवाला बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. तात्पर्य वाचू? नाही, ठीक आहे. काही मधले मुद्दे मी घेते. तमोगुण हा सत्वगुणाच्या अगदी विपरीत आहे. कॉन्ट्राडिक्टरी सत्व आणि तमो. कारण जिथे सत्वगुणामध्ये सगळी सात्विकता आपल्याला निर्मळपणा आढळतो, तो सुखाने आणि ज्ञानाने बांधला गेलेला आहे, बद्ध आहे, पण तिथे कुठेतरी सात्विकता आहे, चांगुलपणा आहे, आणि ज्याचे गुण आपण काढलेले आहेत. आणि त्याच्या विरुद्ध अगदी तामसिकता आहे. तमोगुणामुळे प्रभावित झालेला भ्रांत होतो आणि असा म्हणून तथ्य जाणू शकत नाही. यास्तव प्रगती होण्याऐवजी त्याची अधोगतीच होत असते. तमोगुणाची व्याख्या वेदांमध्ये पुढील प्रमाणे करण्यात आलेली आहे. वस्तू याथात्म्य ज्ञानावरकम विपर्यज्ञान जनकम तमहा. तमोगुणाच्या प्रभावामुळे मनुष्य वस्तूला यथार्थ रूपात जाणू शकत नाही, कारण त्याच्या भोवती ना त्यांनी असं वलय निर्माण केलेलं असतं आणि त्या भ्रमात तो असतो. आता ती थोडी काळजी. आणि म्हणून उदाहरणार्थ प्रत्येक जण पाहू शकतो की आपल्या आजोबांचा मृत्यू झाला आहे आणि स्वतःचाही मृत्यू होणार आहे, कारण मनुष्य हा मर्त्य आहे. तसेच तो जन्म देणारी मुलेही मृत्यूपंथास जाणार आहे. तसेच ओके. आणि म्हणून मृत्यू हा निश्चित आहे. तरीही लोक मूर्खपणे धनसंचय करीत आहेत आणि सनातन आत्म्याची उपेक्षा करून रात्रंदिवस परिश्रम करीत आहेत. हाच प्रमाद आहे.
आपल्या मूर्खपणामुळे ते आध्यात्मिक उन्नती करण्यास उत्सुक नसतात. असे लोक अत्यंत आळशी असतात. जेव्हा त्यांना आध्यात्मिक सत्संगासाठी निमंत्रित केले जाते तेव्हा त्यांना अशा गोष्टींमध्ये मुळीच स्वारस्य नसते. असे लोक रजोगुणाद्वारे नियंत्रित मनुष्यांप्रमाणे सक्रियही नसतात. म्हणून तमोगुणी मनुष्याचे आणखी एक लक्षण म्हणजे तो आवश्यकतेपेक्षाही अधिक झोपतो. वस्तुतः 6 तास झोप पुरेशी असते, परंतु तमोगुणी मनुष्य दिवसातून किमान 10 ते 12 तास झोपतो. असा मनुष्य केवळ खिन्नच असतो, सदैव खिन्न असतो, मादक पदार्थ आणि झोपेच्या आहारी गेलेला असतो. तमोगुणाद्वारे बद्ध झालेल्या मनुष्याची ही लक्षणे आहेत, ह्या क्वालिटीज आहेत. या तमोगुणाच्या व्यक्तीविषयी काय सांगायचं हो? अत्यंत कॉन्ट्राडिक्टरी टू सत्वगुण. आणि मग हा इतका स्वतःच्याच वलयामध्ये असतो की जे काही आपण वागतो आहे त्याचं सुद्धा त्याला कधी कधी भान नसतं. आणि मग जास्तीत जास्त स्वरूपात झोपेचा प्रयत्न करत असतो, कारण काहीच डोक्यामध्ये घ्यायची इच्छा नसते रादर. कारण कुठेतरी इतकं स्वतःला त्या खोल लूपमध्ये स्वतःविषयी इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स, आणि आपण हे नाही करू शकत, आपण असं नाही तसं नाही करून एंड ऑफ द वर्ल्ड आहे असं अगदी जाणवलं जातं. हे खूप कठीण आहे. सगळ्यांना ज्ञान देणं सोपं आहे, पण त्या सिच्युएशन मध्ये पण तमोगुणी व्यक्ती जी आहे ती सिच्युएशनचं पण नाही तर तिचं डिसिप्लिन, त्यांचं दिनक्रमच असा असतो. कशा प्रकारे कुठल्याही वेळेला उठायचंय, कुठल्याही वेळेला झोपायचंय, ना वेळेची काही लिमिटेशन्स आहेत. मग या सगळ्यामुळे काय होतं की त्या सगळ्या सवयी बदलण्याचा, त्याप्रमाणे त्या सवयी तयार केल्या जातात. आणि म्हणूनच मग रजोगुणामुळे काय होतं की या सगळ्याची डिमांड्स कुठेतरी फक्त अभिलाषा, अपेक्षा या गोष्टींची वाढ होते. आणि म्हणूनच अशा प्रकारे या बद्ध जीवाला जे बंधनकारक करतात ते जाण, प्रमाद, आळस, निद्रा हे परिणाम आहेत. कारण याचे परिणाम ज्या काही तिसऱ्या तमोगुणांच्या अध्यायामध्ये जो काही तमोगुणांच्या आधारावर जो आश्रित आहे त्याची अवस्था आपल्याला माहिती कशी होते. कारण आपण कितीही म्हटलं तरी तमोगुणातली व्यक्ती ही कशावर तरी अवलंबून असते आणि कशा प्रकारे ती भ्रमामध्ये असते, कारण ती त्या खोल वलयामध्ये स्वतःला बुडवून घेतलेलं असतं तिने. त्यांना खऱ्या जगाची काहीच पडलेली नसते. आणि मग तिथे कुठेही कशाचं डिफरन्सिएशन करू शकत नाही, कुठल्याही प्रकृतीला, कुठल्याही गोष्टीला फरकाने जाणू शकत नाही. कारण हा तमोगुण पूर्णपणे मनुष्याला चुकीच्यापणे परिवर्तित करत असतो. म्हणून हा रजोगुण सगळ्यात डेंजरस आहे. आणि अशा प्रकारे आहारी गेलेला तमोगुणाद्वारे झालेली लक्षणं आपण बघितली की हा सदैव खिन्न असतो आणि 12 तास तो, मग यांचं सोशल मीडिया वाढतं. आपण आता तथाकथित बघतो सोशल मीडिया इतकं वाढलेलं असतं की सतत त्या डोकं त्या फोनमध्येच घातलेलं असतं. इतका अतिरेक नाही. त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग भगवंतांच्या कृपेने निश्चित आपल्यापर्यंत ती आली आहे, पण शेवटी काहीतरी लिमिटेशन्स असतात आणि प्रत्येकाची गुणधर्म असतात. त्या प्रकारे आपण सत्व, रज आणि तमो गुणांच्या अभिलाषा, म्हणून रजोगुण हा केवळ वासनेमध्ये, अभिलाषेमध्ये असतो. सत्वं सुखे संजयती रज कर्मणि भारत ज्ञानमवृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माधुरी माताजी, वसुधा माताजी, कोणी वाचा. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो, तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. तात्पर्य वाचू? नाही, ठीक आहे, आपण याची चर्चा केलेली आहे त्यामुळे फार त्याच्यात शिरत नाही. चालते. हरे कृष्ण. सत्व हा ज्ञान आणि सुखाने बांधला जातो, रजो हा अभिलाषाने, वासनेने बांधला जातो, तमोगुण हा भ्रमातच असतो. त्याच्याबद्दल बोलणं म्हणजे काही त्याच्याकडे शब्दच नाहीत त्याच्यासाठी, कारण तो प्रभावाखाली जे काही करतो ते इतरांच्या भल्यासाठी नसतं, स्वतःच्या भल्याचा सुद्धा तो कधी कधी विचार नाही करत. आणि तो कुठल्या तरी फक्त त्या लूपमध्ये, खोल दरीमध्ये स्वतःला त्यांनी ढकलून दिलेलं असतं. रजस्तमश्च भूय सत्वं भवति भारत रजस्तत्वं तमश्चैव तमसत्वं रजस्तथा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रजो यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 1 मिनिट मी आले, 1 मिनिट. मग ही जी रस्सी खेच चालू असते ना, मी म्हंटल सत्व, रज आणि तम, आपल्या मनामध्ये पण बघा उलाढाल चालू असते बऱ्याच वेळेला. आणि आपल्या मनामध्ये एखादा निर्णय घेताना बऱ्याच वेळेला आपण ती गोष्ट करू का नको करू, करू का नको करू, किंवा हे चांगलं आहे का वाईट आहे, म्हणजे हे खूप कधी कधी प्राथमिक पातळीवर असतं. आणि आपण आपण म्हणतो ना, सुदैवाने आपण या कृष्ण भावनेमध्ये आलो आहोत की आपल्यामध्ये आत्ताच आम्ही भक्तिवृक्षामध्ये इतकं जस्ट एक भक्तिवृक्षाचा ग्रुप मी अटेंड करत असते आणि खूप सुंदर चर्चा होत असते त्याच्यामध्ये आमची. आणि म्हणून तिथे तिथे आपण तिथे कृष्ण भावनेमध्ये म्हणजे ज्या 14व्या अध्यायामधलंच आम्ही पुढचं काही चर्चा करत होतो की याच्यामुळे कशा प्रकारे माणसांना समजायला लागू शकतो आपण. आणि म्हणूनच ते जे अंडरस्टँडिंग असतं, कारण हे परिवर्तन आपल्यामध्ये कशामुळे होऊ शकतं की आपण समोरच्याला जाणू शकतो नीट, आपण समोरच्याची बाजू नीट प्रकारे जाणू शकतो की खरंच याचा प्रॉब्लेम, म्हणजे मी म्हणत नाही सगळ्याच बाबतीमध्ये तसं असू शकतं, पण आपल्यातली ती क्षमता कुठेतरी वाढते. आणि म्हणून जे इथे इथे पाडाव म्हटलंय ना, तर सत्व, रज आणि तमो या तिन्हीमध्ये रस्सीखेच चालू असते. आणि मग कधी कधी काय होतं, तर रजोगुण तमोगुणावर जोर करतो, कधी कधी तमोगुण सत्वगुणावर जोर करतो, कधी कधी सत्वगुण या दोन्हीवरती जोर करू शकतो. म्हणजे त्याला डॉमिनेटिंग कशा प्रकारे, तर कधी कधी जेव्हा रजोगुण प्रमुख होतो तेव्हा सत्व आणि तमोगुणाचा पाडा होतो, जेव्हा सत्वगुण प्रधान होतो तेव्हा रज आणि तम यांचा पाडा होतो, आणि तमोगुण प्रभावी असतो तेव्हा रज आणि सत्व यांचा पाडा होतो. म्हणजे दोन्ही गुण कुठेतरी बाजूला पडतात जेव्हा इतर कोणीतरी जिंकलेलं असतं. ही स्पर्धा सदैव सुरूच असते. म्हणून ज्याला खरोखर कृष्ण भावनेमध्ये उन्नती करायची इच्छा आहे त्याला त्रिगुणांच्या पलीकडे जाणं आवश्यक आहे. विशिष्ट गुणांचे प्रामुख्य हे व्यवहारात, कार्यात, खाण्यापिण्यात इत्यादी गोष्टींमध्ये दिसून येते. या सर्वांचे वर्णन पुढील अध्यायांमध्ये करण्यात येईल. परंतु जर मनुष्याची इच्छा असेल तर अभ्यासाने तो रजोगुण आणि तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुणांची वृद्धी करू शकतो. त्याचप्रमाणे रजोगुणाची वृद्धी करून सत्व आणि तम यांचा पाडाव करू शकतो, किंवा तमोगुणाची वृद्धी करून सत्व आणि रज यांचा पराजय करू शकतो. जरी प्रकृतीचे हे 3 गुण असले तरी जर मनुष्य निश्चयी असेल तर त्याला सत्वगुणांचा कृपाला प्राप्त होऊ शकतो, आणि त्यामुळे तो सत्वगुणांच्याही पलीकडे जाऊन विशुद्ध सत्वगुणात स्थित होऊ शकतो. या विशुद्ध सत्वयुक्त अवस्थेला वसुदेव अवस्था म्हटले आहे, ज्या भगवान स्वरूपाची ती अवस्था आहे. या अवस्थेमुळे मनुष्य भगवत विज्ञान जाणू शकतो. विशिष्ट कार्याच्या लक्षणांवरून मनुष्य कोणत्या गुणामध्ये स्थित आहे हे समजू शकते. म्हणजे याच्यासाठी या सगळ्या बद्ध जीवाला त्या गुणातीत करायचे, त्या दिव्य अवस्थेमध्ये, त्या भगवत विज्ञानामध्ये. आणि म्हणूनच अशा भगवत विज्ञानामध्ये की जिथे आपण त्या गुणातीत म्हणजे सत्व, रज आणि तम, मग सात्विकता ही निश्चितच श्रेष्ठ आहे, पण सात्विकते सुद्धा सात्विकतेच्याही कुठेतरी पलीकडे जाऊन कुठेतरी तो मीपणा, तो अहंकार बाजूला टाकायचा आहे. कारण तिथे तो सत्वामध्ये पण, सत्वगुणामध्ये पण कुठेतरी स्वतःच्या सुखाने, स्वतःच्या ज्ञानाने कुठेतरी मला एवढं येतंय, मला ते येतंय, इथे कुठेतरी बांधला जातोय मनुष्य त्याने. आणि म्हणूनच या सगळ्या लक्षणांवरून, सत्व, रज आणि तमो या गुणांवरून, त्यांच्या लक्षणांवरून, त्या ज्या काही क्वालिटीज आढळतात त्याच्यावरून हा मनुष्य सात्विक आहे. आता बघा, अर्जुनासारखा सात्विक भक्त आहे, आणि भक्त त्याच्या सात्विकते सुद्धा त्याच्या पलीकडे गेलेला आहे. आणि त्याच्यासाठीच भगवंत त्याला ते ज्ञान देत आहेत की तुला याही पलीकडे. मग तो अर्जुन आहे हो, तो सामान्य नक्कीच नाही, तो नरनारायणापैकी नर आहे. ज्या अर्जुनाला भगवद्गीता भगवंत सांगतायत ते निश्चितच कुठेतरी तो अर्जुन त्यांच्यासाठी स्पेशल आहे. असा हा विशुद्ध भक्त आहे, असा हा दिव्य भक्त आहे भगवंतांचा. आणि म्हणून भगवंत त्याला हे ज्ञान देत आहेत. आणि अशा प्रकारे आपण या निरनिराळ्या गुणांवरून आपण त्यांना जाणू शकतो. सर्वद्वारेषु देहेऽस्मिन् प्रकाश उपजायते, ज्ञानं यदा तदा विद्यात् विवृद्धं सत्वमित्युत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी.
जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तात्पर्य वाचता माताजी? वाचा. वाचतो. तात्पर्य: 2 नेत्र, 2 कान, 2 नाकपुड्या, तोंड, जननेंद्रिय आणि गुद अशी शरीरामध्ये 9 द्वारे आहेत. जेव्हा प्रत्येक द्वार सत्वगुणाच्या लक्षणाने प्रकाशित होते तेव्हा मनुष्यात सत्वगुणाची वाढ झाली आहे असे समजावे. सत्वगुणामध्ये मनुष्य सर्व गोष्टी योग्य स्थितीत पाहू शकतो, सर्व गोष्टी योग्य रीतीने ऐकू शकतो आणि सर्व गोष्टींची रुची यथार्थ रीतीने घेऊ शकतो. मनुष्य अंतर्बाह्य शुचीवृत्त होतो. प्रत्येक इंद्रियरूपी द्वारामध्ये सुखाची वृद्धी होते आणि हीच सत्वगुणाची अवस्था आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून जो 9 द्वारामध्ये, मग आपण याचा उल्लेख याच्याही आधी ऐकलेला आहे. याच्याही आधी आपण 13व्या अध्यायामध्ये आणि त्याच्याही आधीच्या अध्यायांमध्ये की जो 9 दारांमध्ये मग स्थिताधीर मुनीचं लक्षण ऐकलं. त्याच्यानंतर ज्या 12व्या अध्यायामध्ये आपण अनेक गुण प्रत्येकाचे बघितले, तर त्यामध्ये जो स्वतःला या 9 द्वारांमध्ये स्थित करतो, म्हणजे 2 नाकपुड्या, 2 कान, 2 डोळे, मुख, गुदद्वार आणि जननेंद्रिय यांना कशा प्रकारे तो नियंत्रित करतो, की काय बघायचंय. जी ज्ञानेंद्रिय आहेत आणि कर्मेंद्रियांपैकी 3 आहेत, आणि या सगळ्याला कशा प्रकारे तो नियंत्रित करतो, काय बघायचंय, काय ऐकायचंय, काय खायचंय, कशाचा स्पर्श आवश्यक आहे, आणि मग त्याच्या रिलेटेड जे काही मग कर्मेंद्रियांची ती कामं, आणि तशा प्रकारे तो स्वतःला त्या 9 द्वारांमध्ये संतुष्ट ठेवतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे तो ज्या 9 द्वारांमध्ये प्रत्येक द्वार हे सत्वगुणांच्या लक्षणाने प्रकाशित होते, तेव्हा मनुष्य सत्वगुणांची, मग या सगळ्या द्वारांमधून जेव्हा आपल्याला त्या सात्विकतेचा अनुभव येतो, की कशा प्रकारे तो मनुष्य काय खातोय, कसं खातोय, काय ऐकतोय, काय बघतोय आणि काय त्याची लक्षणं आहेत, या सगळ्या त्याच्या सवयी, या सगळ्यावरून ती सात्विकता निश्चितच लक्षात येऊ शकते. मनुष्य योग्य स्थितीत पाहू शकतो, योग्य रीतीने ऐकू शकतो आणि योग्य गोष्टींची रुची यथार्थ रीतीने घेऊ शकतो, कारण त्याला ती सात्विकता असते. जरी तो बद्ध होत असला तरी त्याचं मन हे सात्विक आहे, मन हे निर्मळ आहे, कुठल्याही वाईट, चुकीच्या आणि त्या कामवासना आणि कुठल्याही चुकीच्या आतताईपणामध्ये तो निश्चितच नसतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे तो यथार्थपणे जाणू शकतो. प्रत्येक इंद्रिय रूपी द्वारामध्ये सुखाची वृद्धी होते आणि हीच सत्वगुणांची अवस्था आहे. आणि म्हणूनच ज्या 9 द्वारांचा उल्लेख केला तिथे सगळीकडे सुखरूपी असं चैतन्य असतं, आणि म्हणून ते त्या सात्विकतेला निश्चितच पूर्णपणे विश्लेषित करत असतं. ही सात्विक अवस्था होत. लोभ प्रवृत्तिरारंभ कर्मणा शमः स्पृहा रजस्येतानि जायन्ते विवृद्धे भरतर्षभ. हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. मी वाचू? वाचा मला. हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. तात्पर्य वाचू? वाचा माताजी. रजोगुणी मनुष्य त्याने प्राप्त केलेल्या स्थितीत कधीच संतुष्ट राहत नाही. आपला दर्जा वाढवण्याची त्याला सदैव लालसा असते. जर त्याला राहण्याकरिता निवासस्थान बांधावयाची इच्छा असेल तर तो राजवाड्याप्रमाणे घर बांधण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतो. जणू काय तो त्या घरामध्ये नित्य वास करणार आहे. इंद्रिय तृप्ती करण्याची त्याच्यामध्ये तीव्र इच्छा उत्पन्न होते. त्याच्या इंद्रिय तृप्तीला अंतच नसतो. त्याला सदैव आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या घरात राहून निरंतर इंद्रिय तृप्ती करीत राहण्याची इच्छा असते. याच केतीस त्याचा कधीच शेवट होत नाही. ही सर्व लक्षणे रजोगुणाची द्योतक आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण बघतो की या प्रकृतीमध्ये जर तुम्ही बघितलं तर मला वाटतं 70 ते 80% लोक ही रजोगुणामध्ये आहेत, कारण ती अभिलाषा संपत नाहीये, ती ग्रीड संपत नाहीये. कारण हे हवंय ते हवंय. मग साधी जर MIT हे घेतली तर नाही, मला एव्हिएटर हवी, मग मला होंडा हवी, मग मला ती हवी, मग मला 4 व्हीलर हवी, मला हे हवंय, मला ते हवंय, मला ते पण हवंय, मला ते पण हवंय.
ही हाव कधी संपतच नाही, ती सदैव लालसेत असते. मग आपला दर्जा कसा वाढवायचा? प्रमोशन मिळालंय, पण मला त्याच्यासारखं प्रमोशन नाही मिळालं, त्याला तितकं मिळालं, मला इतकं का नाही मिळालं, त्याच्याकडे इतकं आहे ते माझ्याकडे इतकं का नाहीये, ह्या सगळ्या सतत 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 त्या लालसेमध्ये. आणि त्यामुळे त्याला राहण्यासाठी निवासस्थान बांधायची इच्छा असेल तर तो राजवाड्याप्रमाणे घर बांधण्यासाठी पराकाष्ठा करतो. का गरजेचं आहे? जेवढी गरज आहे तितकं नाही, तर त्याच्यापेक्षा जास्त अंथरूण पाहून पाय पसरावे असं नाही. कुठेतरी काय म्हणतात ना, त्याला रीण काढून सण करायचा असतो. कारण मग जे आहे त्याच्या पुढे जाऊन मला जरी नसलं तरी काहीतरी करून आणून तरून त्याचं करायचं असतं. कारण ती वासना संपत नाही ना, की मला पण त्याच्यासारखं तसंच करायचंय, मला पण तितकाच चांगला ड्रेस घालायचा. अहो जे आहे नेटकं फाटकं घालू नका, नेटकं घाला, व्यवस्थित घाला, हे महत्वाचं आहे. परंतु तशी लालसा वाढतच जाते ना. आणि मग सदैव आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या घरात राहून निरंतर इंद्रिय तृप्ती करत राहण्याची ती अवस्था असते. सतत काहीतरी मला हे हवंय, मला हे बघायचंय, मला ते कबूल आहे. प्रपंचात आहात, तुम्ही मजा करू शकता. मजा म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतः तो आनंद घेऊ शकता, पण तिथे कुठेतरी कृतज्ञता असावी. तिथे कुठेतरी सतत सतत ती अगदी उडावपणाचीच भावना आणि सतत त्या अभिलाषेमध्ये, वासनेमध्ये आणि त्याच प्रकारच्या आयुष्य व्यतीत करायचं, त्याला कुठेतरी कुठेतरी एक मर्यादा, एक लाईन आणणं गरजेचं असतं. कारण तिथे कृतज्ञता कुठेच नसते. तिथे फक्त मला, माझं, मी, तेवढाच तेवढाच फक्त विचार केला जातो. आणि म्हणूनच कुठेतरी ही सगळी रजोगुणाची द्योतक आहेत. आपण इथे थांबूया, 5:30 झालेत. आपण आज इथे थांबूया 1 तासात, आणि मग 12 अजून श्लोक आहेत ते आपण उद्या घेऊया. कारण एनिवे श्लोक अध्याय पूर्ण नाही होणार. तर आपण जे म्हटलं होतं भक्ती मार्गाविषयी, तर माधुरी माताजी पण आल्या आहेत आता, आणि मी ग्रुपवर पण टाकीन या संदर्भात. तर माधुरी माताजी असं ठरवलं जात होतं की जो भक्तीचा टप्पा आपण पार केला 7 ते 12 अध्याय, तर त्याविषयी आपली काहीच चर्चा झाली नाही. तर मग आपण त्याविषयी चर्चा करण्यासाठी सोमवारचा वार निवडलाय. तुम्हाला मी शुक्रवार, शनिवार, रविवार हे 3 दिवस देते. तो थोडा भक्ती ओके योगाचा ओके. अभ्यास करून, मगाशी टिप्स दिल्या, टिप्स द्यायचं कबूल केलं होतं रीना माताजींना. तर त्याच्या टिप्स म्हणजे काय, तर तुम्ही 7व्या अध्यायात, 8व्या, ज्या 6व्या अध्यायापासून आपण जर बघितलं तर 6व्या अध्यायातून भक्तीच्या मार्गावर आपण गेलेलो आहोत. मग 7व्या अध्यायामध्ये भगवंतांनी काय सांगितलं आहे, 8व्यामध्ये मग मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करायचंय म्हणजे नक्की काय, 9व्या अध्यायात ज्या राजगुह्य ज्ञानाला भगवंतांनी सांगितलंय, मग श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम अर्चनम वंदनम पाद्य सेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम, इतकं इतकं सुंदर या भक्तीच्या सेवा आहेत. आणि भक्ती करणं कठीण नाही हो भगवंतांची. पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती, भगवंतांना अगदी प्रेमाचे भुकेले येते. या भक्तीच्या टप्प्याला तुम्ही जाणून घ्यायचे. आणि मग भगवंतांनी सांगितलंय, मग अर्जुनाला या सगळ्याची खात्री पटलेली होते, पण तरी पण कारण अर्जुन अगदी निस्सीम भक्त होता भगवंतांचा. पण उद्या पुढे जाऊन कोणीतरी त्याविषयी जर काहीतरी मला स्वतः दैवी असल्याचा कोणी दावा केला तर तुम्ही विश्वरूप दाखवा, असं भगवंतांना विश्वरूप दाखवण्याची विनंती केली आहे अर्जुनाने. आणि मग त्या विश्वरूपामध्ये आपण सगळं चराचर बघितलंय. पण ते बघितल्यानंतरही अर्जुनाला घाम फुटला, त्याला व्यथित व्हायला झालं, आणि म्हणून त्याने परमात्मा रूपाची कुठेतरी भगवंतांना विनंती केलेली आहे. पण भगवंत त्या भक्ताला भक्त्या त्वनन्यया शक्य म्हणून भगवंत भक्ताला काय दाखवतात, तर भगवंतांचं निर्मळ असं छान असं मनमोहक असं शांत, ते अतिशय सुंदर मनमोहक असं श्यामसुंदर रूपामध्ये भगवंत प्रकट झालेले आहेत, जे भक्तासमोरच असे प्रकट होऊ शकतात. आणि मग आपण बघितलंय 12व्या अध्यायात भगवंतांना कोण प्रिय आहे, भगवंतांनी ऑप्शन्स कसे भक्तीचे दिलेत. हा सगळा भक्तीचा टप्पा आहे की कशा प्रकारे प्रत्यक्ष भक्तीला भगवंतांनी या 7 ते 12 मध्ये कसं छान मधल्या अध्यायांमध्ये सुंदर प्रकारे असं काय म्हणतात ना, जपून ठेवलेलं आहे. आणि अशा या भक्ती मार्गाला तुम्ही थोडस तुमच्या शब्दातून सांगा, मला काहीच म्हणायचं नाहीये, पण त्या ज्ञानाला थोडस आत्मसात करून सांगण्याचा प्रयत्न करा. मग तुम्ही काही उदाहरणं द्या, तुम्ही काही गोष्टी सांगा, तुमचा अभ्यास करून काही गोष्टी सांगा, की तुम्ही भक्ती मार्गाबद्दल कुठली गोष्ट सांगू शकता किंवा कुठलं सांगू शकता. तर ते आपण जसं मृत्यू समयीच्या वेळेला आपण भरत महाराजांचं उदाहरण दिलं, अजामिलांचं उदाहरण दिलंय, त्यानंतर भक्तीच्या मार्गावरती मी तुम्हाला 2-3 गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर त्याप्रमाणे अजूनही 1-2 गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या. त्या चांभाराची गोष्ट आपण 10व्या अध्यायात सांगितली आहे, ब्राह्मण आणि चांभार. तर अशा अनेक दाखल्यातून आपण भक्तीच्या मार्गाला जाणलेलं आहे. आणि मग प्रत्यक्ष व्यवहारामध्ये तुम्ही जेव्हा कृष्ण भावनेमध्ये आता आला आहात, मग तुम्ही या भक्तीला कसं बघता,
आणि तुम्ही स्वतःसाठी भक्तीचा मार्ग कसा निवडलेला आहे आणि तुम्हाला किती पुढे जायचंय याच्यावरती आणि कशा प्रकारे तुम्हाला उन्नती साधायची आहे. मग तुम्ही मुग्धा माताजींच्या वर्गाला काही काही जण जॉईन झाले आहेत का, तुम्हाला शेल्टर दीक्षा घ्यायची आहे कारण या भक्तीच्या मार्गावर तुम्ही ऍडव्हान्स व्हायचा प्रयत्न करतात, ती उन्नती साधायची. अशा अशा स्वरूपामध्ये तुम्ही कुठेतरी तुमच्या शब्दात सांगा. मी हे फक्त तुम्हाला काही टिप्स दिल्या प्रत्येक अध्यायाच्या, पण अशा प्रकारे रीना माताजी प्रयत्न कराल, माधुरी माताजी, वसुधा माताजी, मी सगळ्या प्रभूजींना पण फोन करून आणि मी ग्रुपवर पण सांगणार आहे. तर सगळ्यांनी मला नक्की, आणि नाहीतर ग्रुपवर सुद्धा मी ग्रुप मला वाटतं खुला केलेला आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ग्रुपवर सुद्धा काही लिहू शकता त्याबद्दल. तर हे नक्की तुम्हाला दोन्ही मी ग्रुपवर सुद्धा याबद्दल निश्चित टाकेन. तर काही हरकत आहे का माताजी? नाही माताजी, मला एक विचारायचं होतं तुम्हाला माताजी. बोला ना. माताजी, जसं आपण आता भागवत गीता हा, ती गुरु परंपरेने चालतीये. ती भागवत गीता आधी कोणाला सांगितल्या गेली, ती खंडित झाली, मग त्याच्यानंतरून परत श्रीकृष्णांनी अर्जुनाला का म्हणजे चूज केलं, म्हणजे हेच पूर्ण असे आपल्या पद्धतीने आपल्याला जे समजलंय हे ते सांगायचंय कर्मयोगाचं ना. झालं माताजी. हे तुम्ही पहिल्या हा. 6 अध्यायांमधलं झालं, ते पहिले 6 अध्याय झाले आपले, तेव्हा तुम्ही नव्हतात हो उपस्थित. तुम्ही हो आता हो. मुक्ती मार्गाबद्दल बोलायचंय. अच्छा, भक्ती मार्गाबद्दल का, म्हणजे फर्स्ट पासून तर 12 पर्यंत. नाही, 7 पासून ते 12 पर्यंत. अच्छा, 7 ते 12 का, आणि की 5 अध्यायांवर. हा, 6 अध्याय, 7, 8, 9, 10, 11, 12. भक्ती मार्गाचा हो. टप्पा, जसा कर्मयोगाचा टप्पा झाला तसा भक्ती योगाचा टप्पा, आता आपला ज्ञानयोगाचा टप्पा चालू आहे. अच्छा, मग ते परत पुन्हा रीड करावं लागेल माताजी. करा ठीक आहे करा ठीक आहे, करा, चला थोडं प्रयत्न वाचन करू. करा, अभ्यास करा, तरच मग एवढं शिकवल्याचा आत्मसात नाही केलं तर माताजी मग ते ज्ञान कुठे जाईल ना. त्या ज्ञानाला हो कुठेतरी आचरणात आणायचं असेल तर ते आत्मसात करायला लागेल, मग त्याचा अभ्यास करायला लागेल. म्हणून तिसऱ्या टप्प्यावरती गेलात तुम्ही पुढे की तुम्हाला मग ती सगळी असाइनमेंट्स असतात, तुम्हाला थोड्या क्विजेस असतात, मग तुम्हाला इंटरॅक्शन्स असतं, ब्रेकअप रूम्स दिल्या जातात, मग तिथे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. मग हे सगळं केलं नाही तर तुमचं ज्ञान, तुम्ही घेताय ज्ञान, त्याचा असेसमेंट, मग त्याची पडताळणी कशी केली जाईल मग त्याची, ते तुम्ही कसं बघाल की आपल्याला ज्ञान मिळालंय. यासाठीच कुठेतरी हे मला सुचत असतं आणि म्हणून ह्या कुठेतरी हा प्रयत्न आहे राधा. तर तुम्ही करा, मी काही तुम्हाला सक्ती करत नाही, पण प्रयत्न नक्की करा. म्हणून मी सक्ती त्या प्रकारे करतेय की सगळ्यांनी थोडं थोडं का होईना प्रत्येकाच्या त्याच्याने बोला. तुम्ही माधुरी माताजी गेल्या वेळेला पण छान बोललेल्या, भारती माताजी आलेल्या, सध्या ते येत नाहीयेत, मी नक्की ग्रुपवर म्हणून टाकेन. ठीक आहे. ओके. हा, माताजी, मला अजून एक विचारायचं होतं. बोला माताजी. माताजी, आता आपण ही भागवत गीता आपल्या श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितली, मग ती त्यांना का सांगितली गेली हे पण तुम्ही आम्हाला सांगितलं. बरोबर. पण ती म्हणजे ह्या बद्ध जीवांना का परंपरेमुळे ही भागवत गीता चालायला पाहिजे याच्यामुळे सांगितल्या गेली आहे का अजून रिझन काही आहे त्याचं? नाही, कळलं नाही मला नक्की काय विचारायचंय तुम्हाला. नक्की असं आहे माताजी, म्हणजे ही भागवत गीता कोणी कोणाला सांगितली, ती गुरु परंपरेमुळे चालते. हा, आणि आणि ही भागवत गीता श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितली. पण मग अर्जुनांनी हे बद्ध जीवांना याचं समजावं म्हणून श्रीकृष्णांना हे प्रश्न विचारलेले. बरोबर. मग हेच प्रश्न म्हणजे ही भागवत गीता याच अध्याय याचा उद्देश असा आहे की बद्ध जीवांना भक्ती मार्गाला लावला पाहिजे का ही फक्त गुरु परंपरेमुळे चालत राहायला पाहिजे, यामुळे भागवत गीता नाही सांगितली गेली. नाही, मग तेच तर हा उद्दिष्ट तुम्ही जाणलं नाहीत ना की अर्जुन हे प्रतिनिधित्व करतोय सामान्य माणसाचं. नक्कीच गुरु हो परंपरेतून ती पुढे चाललीये, प्रभुपादांपर्यंत आली आणि प्रभुपादांनी आपल्याला जशी आहे तशी ती सांगितली आहे, कारण या संप्रदाय आहेत वेगवेगळे. तसं आपण हा हो मध्य गौडीय संप्रदाय आहे, हा जो आहे वैष्णवांचा संप्रदाय, तर हा याच्या खाली आपण येतो ना. तर त्याच्या आधारे प्रभुपादांनी ही गीता आपल्यापर्यंत हे ज्ञान पोहोचवलेलं आहे. आणि अर्जुन इज रिप्रेझेंटिंग, अर्जुन हा प्रतिनिधित्व करतोय सामान्य माणसाचं. आणि अर्जुनाला निवडून म्हणजे अर्जुनाने हे त्यांच्या मार्फत आलेलं ज्ञान प्रत्येकापर्यंत, आपल्याला प्रत्येकाला भगवंत समोर आले तरी आपली इंद्रिय सदोष आहेत हो, पण अर्जुनाने हे हो आपल्या मार्फत आपल्याला रिप्रेझेंट करून, म्हणून अर्जुनाने हे प्रश्न भगवंतांना विचारलेत आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत येतं.
हे ओके. ज्ञान येण्यासाठी माताजी. या भगवद्गीतेचा प्रपंच भगवंतांचं प्रयोजन आहे सगळं. पहिल्या अध्यायातच हे खूप स्पष्ट केलेलं आहे की ही सगळी भगवंतांची योजना आहे. हे सगळं युद्ध घडवून आणलेलं आहे. कुरुक्षेत्रावरती युद्ध चालू आहे, अधर्माविरुद्ध युद्ध चालू आहे. मग त्यामध्ये अर्जुनाची निवड करण्यात आली आणि तिथे अर्जुनाला भगवंतांनी ही भगवद्गीता 45 मिनिटात फक्त सांगितली आहे. मग त्याच्या मनाचा तोल ढळला होता कुठेतरी. त्याला त्याला युद्ध करायचं नव्हतं, पण ते युद्ध करणं हे भाग होतं. कारण त्या अधर्माचा नाश करायचा होता. म्हणून भगवंत 11व्या अध्यायात पण सांगतायत की या सगळ्यांचा मी नाश केलेला आहे, तुला फक्त माध्यम बनायचंय. अशा प्रकारे त्या अर्जुनाचा दृष्टिकोन भगवंतांनी बदललेला आहे. आणि हे सगळं ज्ञान आपल्यापर्यंत येण्यासाठी म्हणून 11व्या अध्यायात सुद्धा भगवंत सांगतात की अर्जुनाला प्रभुपादांनी तात्पर्यात खूप सुंदर लिहिलेलं आहे की मग कुणी स्वतःला दैवी बनण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी विश्वरूप दाखवावं. तर म्हणून भगवंतांना विश्वरूप दाखवण्याची अर्जुनाने विनंती केलेली आहे. अशा प्रकारे गुरु परंपरेतलं ज्ञान आपल्यापर्यंत येते. त्या गुरु परंपरेला महत्व आहे, पण ते ज्ञान कुणासाठी येते? सामान्य माणसांपर्यंत पोहोचावं म्हणून येते माताजी ते. आणि ती अखंडितपणे आलेली आहे. आणि म्हणून तिथे कसं आहे की विवस्वान यांना सांगून विवस्वानांनी मनुला सांगितलं, मनुने इक्ष्वाकुला सांगितलं, इक्ष्वाकुला सांगितलं, तरी ते ज्ञान लुप्त झालं. म्हणून ते ज्ञान आलं नाही. म्हणून द्वापार युगामध्ये पुन्हा भगवंतांनी तीच गीता अर्जुनाला सांगितली आणि ती आपल्यापर्यंत ते ज्ञान पोहोचलेलं आहे. कारण ते गुरु परंपरेतनं आलेलं आहे. येतंय लक्षात? ओके. म्हणजे याचा उद्देश हाच येईल ना माताजी की जे बद्ध जीव आहेत यांना भक्ती मार्गामध्ये अगदी कसं बरोबर, आणावं. अगदी बरोबर, अगदी बरोबर. त्या भक्ती मार्गात त्या भगवंतांचं जे महात्मा आणि भगवंतांनी प्रत्यक्ष स्वमुखातून सांगितलंय, मन्मना भव मद्भक्तो मद्याजिन्मा नमस्कृत. तू फक्त तुझं मन आणि बुद्धी माझ्यावरती केंद्रित कर आणि तू मनापासून माझी प्रार्थना कर. हे महत्वाचं आहे. कारण कारण तो भाव महत्वाचा आहे. भगवंत भावाचे भुकेले आहे आणि म्हणून आपण त्याप्रमाणे ते जाणायचं आहे. आलं लक्षात? ओके माताजी, आता आलं लक्षात. हं? हो, कारण आलं. निश्चितच हे ज्ञान आपल्याला आणि म्हणून मग हे 3 टप्प्यांमध्ये सांगितलंय माताजी. कर्मातून भक्ती, प्रत्यक्ष भक्तीचा मार्ग आणि मग या बद्ध जीवांना भक्तीच्या मार्गात जाण्यासाठी ते कसे जाऊ शकतील? तर त्यांना सत्व काय, रज काय, तम, त्यांना क्षेत्र काय, क्षेत्रज्ञ काय आहे. तुम्ही शरीर जाणा, आत्मा जाणा. आत्मा आणि परमात्मा हे 2 त्याचे क्षेत्रज्ञ आहेत, हे जाणा. त्याच्या पुढे जाऊन मग हा बद्ध जीव कशाने बद्ध झालेला आहे, तो कसा वागतो, त्याचं आचरण काय आहे, त्याच्यामुळे काय परिणाम होतात, त्या प्रत्येकाचं आपण हे आता विवेचन करतो आहोत की सात्विकता कशामध्ये, राजसिकता कशामध्ये, तामसिकता कशामध्ये. मग त्या सात्विक गुणांचे काय गुण आहेत, सात्विकतेचे, राजसिकतेचे काय गुण आहेत, तामसिकतेचे काय गुण आहेत, त्याच्यामध्ये जी रसिकता चालू आहे त्याबद्दल आपण जाणलं. आणि मग पुढे जाऊन आपण पुरुषोत्तम योग बघणार आहोत, दैवासुर संपद विभाग योग, श्रद्धात्रय विभाग योग आणि सर्वात शेवटी सगळ्याचं सार त्या मोक्ष योगाला आपण बघतो आहे की अशा प्रकारे सगळ्या गीतेचं सार त्या 18व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. ओके. काय लक्षात? हो, आता आलं माताजी. हं? मी ना सकाळी देवपूजा करत असताना ते माझ्या मनात मी ते तुम्ही जे सांगितलं होतं ते रिव्हिजन करत होते माइंड मध्ये की माताजींनी कसं सांगितलं, काय सांगितलं. तेव्हाच मला हा प्रश्न पडला, भगवंतांनी अर्जुनाला चूज केलं, त्यांना गुरु परंपरेमुळे ही भागवद्गीता आली, पण का सांगितली गेली हे मला कळत नव्हतं. नक्कीच प्रश्न पडावे माताजी, विचारा, प्रश्न पडावे म्हणून तर ते ज्ञान घ्यायचं. अभ्यास कराल तेव्हा प्रश्न पडतील. प्रश्न पडावे, अर्जुनाला कसे प्रश्न पडलेत म्हणून तर हे ज्ञान आपल्यापर्यंत भगवंतांनी दिलंय. हो, असे प्रश्न आपल्या मनातही यावेत आणि त्याचं निराकरण करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. माझ्याकडे उत्तरं नसेल तर मी आमच्या सिनियर प्रभूजी माताजींना विचारू शकते आणि त्याप्रमाणे आपण निश्चित त्या प्रश्नाचं उत्तर अगदी शोधायचंच. म्हणजे ठीक आहे. ओके माताजी. हरे हो कृष्ण, माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. माधुरी हरे माताजी, कृष्ण. वसुधा माताजी, मी हरे कृष्ण. शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते. मग आपण बोलूया अजून हरे काही कृष्ण असं. माताजी, एक मुद्दा मला बोलायचंय. बोला बोला माताजी.